नमस्कार मित्रांनो, तर मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण लावली होती इकडे झाडं काजूची. तर आता आपण बघायला चाललो आहोत ती काजूची झाडं आहेत ती व्यवस्थित आलेत का नाहीत ती आपण बघायला चाललेलो आहोत. जंगलामध्ये आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा, आपलं जंगलसुद्धा बघा, मजा येईल जंगल बघायला. डिस्कवरीवरती तर नेहमीच बघता बाहेरच्या देशातले जंगलाचे व्हिडिओ. आपण आता एकदा कोकणातले जंगलाचे व्हिडिओ बघूया मित्रांनो. तर चला, माझ्यासोबत आपला विनय आहे. मी कोकणी विनय यूट्यूब चॅनलचा मालक विनय पालांडे. त्याच्यात आपण त्याच्या बागेमध्ये चाललेलो आहोत. आपण बघूया त्याच्या काजूची बाग कशी आहे. आणि त्यासाठी आपल्याला जायला लागणार आहे जंगलातून मित्रांनो. थोडं लांब आहे, घनदाट जंगल आहे. तुम्ही बघू शकता बाजूबाजूला पूर्ण अशा जाळी पसरलेल्या आहेत झाडांच्या. आणि हा बघू शकता तुम्ही, हे भेंड्याचं झाड आहे. भेंड्याचं झाड आहे. पूर्वीच्या काळी ह्याच दांड्याने अशा भिंतीसारखं बांधून त्याला भिंतीसारखं उपयोग केला जायचा. आता सध्या लोकांच्या मातीच्या भिंती होत्या पहिल्या, त्या आता चिऱ्याच्या झालेल्या आहेत. तर आता त्याचा वापर कोण करत नाही. कापायचे आणि व्यवस्थित लाईनमध्ये लावून त्याला पूर्णपणे असं बांधून एक भिंत तयार करायची आणि ती भिंत घराला लावायची. आता त्याचा वापर कोण करत नाही. बघू शकत असाल मित्रांनो, अत्यंत घनदाट असं जंगल असतं वेगळी. आणि कानावर फक्त पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतात. चिमण्या मोराचा पण आवाज आहे इकडे मित्रांनो. कोकिळेचा पण आवाज येतोय. तर हे रान जे आहे, जंगल पूर्ण आपण साफ केलं होतं काजूची झाडं लावण्यासाठी. पण परत आता इथे पावसाळ्यामध्ये हे परत जंगल आलेलं आहे. बघूया मित्रांनो आपण कसं काय आपला व्हिडिओ बनतो. आणि हे बघू शकता मित्रांनो, हे आपल्या बांबूचं झाड आहे. हा बांबू जो आहे, बांबूचं झाड आहे मित्रांनो. बघू शकता, बांबूचा पूर्ण असा बेट आहे. हे आपण बेट इकडे लावलेला आहे. खूप दिवस झाले त्याला लावलेलं आहे. आता पूर्ण बांबू रेडी झालेले आहे. थोड्या दिवसांनी आपण त्याला तोडू शकतो. आणि मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, हे जे झाड आहे ते सागवानाचं झाड आहे. सागवान, त्याचं आपण एकदम पॉवरफुल लाकूड असं बोललं जातं. ते हे सागवानाचं झाड आहे, त्याची लागवड केलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे झाड. तर हे झाड इथं, हे आता छोटे छोटे झाडं आहेत, पण ते थोड्या दिवसात मोठे होतील. अत्यंत असं मजबूत असं लाकूड आणि टिकाऊ लाकूड त्याला बोललं जातं. ते लाकूड आहे ते सागवानाचे. बघू शकता तुम्ही, त्याचं पान बघू शकता किती आहे मित्रांनो मोठं. मी तुम्हाला एक पान तोडून दाखवतो. हे त्याचं पान आहे मित्रांनो. बघा हे केवढा मोठा आहे बघा. त्याच्यापेक्षा पण मोठे मोठे असतात. बघू शकता, पूर्वीच्या वेळी जर पावसापासून बचाव करायचा असेल आणि काय नसेल तर असं घेतलं जायचं. आणि मग डोक्याला पाणी नाही लागायचं असं होतं. असं पण त्याचा वापर केला जातो. जुगाड म्हणून त्याचा असा वापर केला जातो बघा. त्याच्यानंतर आता पोचलेलो आपण आपल्या काजूच्या बागेमध्ये मित्रांनो. आणि हे बघू शकता, काजूचं झाड जे आपण थोडं छोटं होतं ते आता लावलं होतं, पण ते व्यवस्थित त्याचं ठीकठाक आहे. बघू शकता, हे एक झाड आहे. इकडे दुसरं झाड आहे, ते बघू शकता तुम्ही. हे इथे सागवानाचं झाड बघू शकता. आता मोठं झालं की आपल्या कामी येणार आहे ते सगळं. बघू शकतो मित्रांनो, आपण आपल्या जंगलामध्ये, आपल्या जागेमध्ये हा भगवा झेंडा आहे, तो आपण इथे लावलेला आहे मित्रांनो. हे सर्व आपलंच जंगल आहे. आपण इथे भगवा झेंडा लावलेला आहे. आपली निशाणी आहे ती आपण इथे लावलेली आहे. बघू शकता, काजूचं झाड हे गेल्या वर्षी लावलं होतं, त्याची वाढ आता झालेली आहे चांगलं. इथे मला वाटतं काय लागलं, याला होल पडलं खाली. इथं होल पडला, काय झालं असेल इथं होल पडला ना. नंतर बघूया, त्याला नीट करूया आपण. त्या तिकडे बघू शकता मित्रांनो, गेल्या वर्षी लावलेली होती. हे आताचे आहेत या वर्षीचे, आणि हे गेल्या वर्षीचे आहेत झाडं. छोटी झाडं लावली होती. हे इथे बघू शकता झाड आहे. एक बघू शकता झाड इथे काजूचं. आणि एक मित्रांनो, हे आपण जरा, हे झाड कसलं आहे माहीत नाही, गवतच आहे पण हे जरा वेगळ्या टाईपचं गवत आहे. भारी दिसतं, जरा एकदम मस्त छान वाटते बघा. आवडलं तर लाईक करा. मस्त आहे ना, छान असं मस्त आहे बघा. चला आपण पुढे जाऊया.
तर आमच्या हे जे इथे वरती पूर्ण जंगल आहे, जंगल, आणि या जंगलाच्या बरोबर पायथ्याशी तुम्ही बघू शकता की ओढा वाहतोय, पाण्याचा स्रोत इथे मस्त वेगळं. मित्रांनो इकडे जंगलात येताना जर पाणी नसेल ना तर तुम्ही हे पाणी पिऊ शकता. एकदम छान पाणी आहे, स्वच्छ पाणी, स्वच्छ सुंदर असं पाणी आहे मित्रांनो. हे आपलं जंगल एवढंच आहे, त्याच्या पुढे दुसऱ्यांचं जंगल आहे मित्रांनो. आणि आपलं जंगल असं तिथपर्यंत पसरलेलं आहे त्या साईडला. तिकडे आपण लावलेली आहेत का आंब्याची झाडं लावलेली आहेत, हापूस आंब्याची झाडं. ती तुम्हाला बघायची आहेत का दाखवूया आपण, चला पटकन जाऊया आणि ते सुद्धा झाडं दाखवूया. हे सगळं जंगल आहे ना, ही झाडं आहेत ना आपल्या विनयची आहेत. तर तुम्हाला आंबे आणि काजू पाहिजे असतील तर विनयला संपर्क करा. त्याचा नंबर मी देईलच तुम्हाला. त्याच्या चॅनलला फॉलो करा, मग देतो तुम्हाला. त्याच्या चॅनलला जावा, त्याच्या चॅनलला फॉलो करा, मग त्याच्या चॅनलला त्याचा नंबर आहे तो तिकडनं घ्या. आणि मे महिन्यामध्ये आंबे काजू मागवा आणि फणस पण मागवा. तर आणि बघत असाल तुम्ही, हे त्याची आहेत आंब्याची झाडं, हापूस आंब्याची झाडं मित्रांनो. हे बघा, हे सगळं त्याचं जंगल आहे. जंगलामध्ये त्यांनी हे पूर्ण बागेमध्ये त्यांनी हापूस आंबे लावलेले आहेत बघा, मस्तपैकी. हे इकडे बघा असाल तुम्ही, हे वारुळ आहे मस्त छान असं बघा, खूप मस्त असं वारुळ आहे. त्याला आपण काय करणार नाहोत, आपण जाऊया पुढे. हे जे आहे हे सागाचं झाड आहे मित्रांनो. सागाचं मागाशी दाखवलं तुम्हाला, छोटं होतं ते, आणि हे मोठं असं झाड आहे. तर ह्याचा खूप असं एकदम मजबूत लाकूड आहे मित्रांनो कुठे, आणि ह्याला किंमत पण खूप आहे. पण आपण त्याला काय तोडणार नाही आहोत, आपल्या जागेमध्ये आहे म्हणून लावलेलं आहे. जर बघू शकता मजबूत लाकूड, टिकाऊ आणि मजबूत लाकूड आहे ते. तर ते तुम्ही बघू शकता. बाजूला आहे हे कसलं झाड आहे विनय, नाव नाही माहिती रे आपल्याला. जसं की जंगली झाड आहेत बघा मित्रांनो, जंगली झाडं पण मजबूत असतात. आणि आपल्या जंगलामध्ये खूप असं मस्त मस्त झाड आहेत. हे एक लाकूड बघू शकता तुम्ही, इथे सुकलेलं आहे. आपण तिकडे जाणार नाहोत, खाली एकदम जंगल आहे घनदाट, तिथे जायला आपल्याला जागा नाही. ते बघू शकता तुम्ही, हे इथे सुकलेलं लाकूड बघू शकता, झाड आहे पूर्ण, आहे सुकलेलं बघू शकता तुम्ही. मस्त वरपर्यंत बघा कसं वाटतंय. त्याच्या मागे बांबूचं बेड बघा. मित्रांनो हे होतं आपल्या विनयच्या एका साईडला, हे एका साईडचं हे बाग आहे त्याची, आणि अजून एक बाग दुसऱ्या साईडला आहे, तिथे आपण आज जाणार नाही आहोत. तोपर्यंत ही बाग बघा, आणि आंबे काजू फणस तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या विनयला संपर्क करा. इकडे त्याची बॉर्डर आहे, बांध घालून ठेवलेला त्याने, त्या साईडला दुसऱ्यांची बॉर्डर आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ आपण इथे संपवूया. छोटासा व्हिडिओ होता. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, आणि आपल्या विनयच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओ पण बघा. तोही असेच काय काय व्हिडिओ दाखवतो आपल्याला गावाकडचे, तेही बघा. आणि तोपर्यंत आपण मित्रांनो तोपर्यंत आपण बाय बाय बोलूया, आणि नवीन व्हिडिओची वाट बघा, लवकरच येईल. तोपर्यंत ह्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद द्या. चला मित्रांनो, बाय बाय.